नमस्कार. पावसाळा सुरू झाल्यानंतर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना भजी खावीशी वाटतात. तर आज आपण सोडा न घालता खमंग, कुरकुरीत आणि झटपट होणारी थोड्या वेगळ्या पद्धतीने बटाटा भजी बनवणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी इथे आपल्याला 2 बटाटे घ्यायचे आहेत. बटाट्यांना पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला बटाट्यांची या पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. बटाट्याची साल काढून झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीने जाड छिद्र्यांची खिसणी घ्यायची आहे आणि खिसणीवरती आपल्याला बटाट्याचा खीस पाडून घ्यायचा आहे. तर खीस पाडताना आपल्याला अगदी लांबसर असा खीस पाडून घ्यायचा आहे. इथे आपण दोघंही बटाट्यांचा खीस पाडून घेतलेला आहे. त्यानंतर ह्या खीसला आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पाण्याने धुतल्यामुळे त्यातील स्टार्च सर्व निघून जातो. जोपर्यंत बटाट्याच्या खीसमधलं सर्व स्टार्च निघत नाही, तोपर्यंत आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सर्व पाणी फेकून द्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मी 2 ते 3 वेळा बटाट्याचा खीस पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर या खीसला आपल्याला हातावरती पिळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला बटाट्याचा खीस पिळून घ्यायचा आहे म्हणजे त्यातील काही पाणी असेल तर ते निघून जाईल. बटाट्याचा खीस सर्व पिळून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लगेच मसाले घालायचे आहेत. तर इथे आपण हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करून त्याची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 3 ते 4 कढीपत्त्याची पानं बारीक करून घालायची आहेत. कढीपत्ता जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर 2 चमचे घालायचा आहे. कॉर्नफ्लॉवर जर तुमच्याकडे नसेल किंवा आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा इथे आपल्याला धणे जिऱ्याची पावडर घालायची आहे आणि 1 चमचा आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ घातल्यामुळे बटाट्याच्या खिसला बाइंडिंग छान येतं. त्यानंतर आपल्याला पाणी न घालताच हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण हे पीठ मिक्स करतो तेव्हाच थोडं पाणी सुटलं जातं बटाट्याच्या खिसला. त्यामुळे आपल्याला पाणी न घालताच हा सर्व खीस अगदी व्यवस्थित चोळून मिक्स करून घ्यायचा आहे. एकीकडे पीठ मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला दुसरीकडे तेल तापवून घ्यायचं आहे आणि पीठ मिक्स करून झाल्यानंतर लगेच आपल्याला तेलामध्ये भजी सोडायची आहेत. तर भजी तेलामध्ये टाकताना गॅसची फ्लेम ही आपल्याला मोठी ठेवायची आहे आणि गरम तेलामध्येच आपल्याला भजी सोडायची आहेत. स्लो गॅसवरती जर भजी सोडलेली असेल तर बटाट्याचा खीस तेलामध्ये मोकळा होऊ शकतो. म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची आहे आणि सर्व भजी तेलामध्ये टाकून घ्यायची आहेत. भजी तेलामध्ये टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि दोघं बाजूंनी व्यवस्थित भजी तळून घ्यायची आहेत. तुम्ही इथे बघू शकता दोघं बाजूंनी या पद्धतीने लालसर रंग आल्यानंतर आपल्याला भजी तेलामधून काढून घ्यायची आहेत. इथे बटाट्यांच्या भजींची पहिली बॅच तळून तयार झालेली आहे. त्यानंतर आता आपण दुसरी बॅच याच पद्धतीने तळून घ्यायची आहे. तर भजी तेलामध्ये टाकताना आपल्याला पुन्हा तेल तापवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. तर इथे सर्व भजी तळून तयार झालेली आहेत. तुम्ही बघू शकता भजीला रंग छान आलेला आहे. तसंच चवीला सुद्धा खमंग आणि कुरकुरीत ही भजी लागतात. तर ही भजी तुम्ही चटणीसोबत किंवा मग टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता. तर नक्की करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबा म्हणजे मी टाकलेल्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.